श्रावणाचा महिना सुरू झाला की आभाळात वेगळंच काहीसं दाटतं. पाऊस संथ बरसतो, झाडं फुलतात आणि मन मात्र एका साध्या पण गूढ शक्तीकडे वळतं, भगवान शंकराकडे. आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत, पारंपरिक आणि श्रद्धेने भरलेलं व्रत, शिवमूठ तांदूळ व्रत. का ठेवला जातो रोज तांदळाचा एक चिमूट? यामागचं गूढ काय आहे? चला कथ्यक्रमेंमध्ये आपण खोलवर डोकावूया भक्तीच्या या शिवमय परंपरेत. शिवमूठ तांदळाचं व्रत हे महाराष्ट्रात, विशेष करून कोकण, विदर्भ आणि ग्रामीण भागात प्रचलित आहे. हे व्रत मुख्यतः श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी केलं जातं. लोक श्रद्धेने म्हणतात, प्रत्येक मूठ म्हणजे एक अर्पण आणि त्या अर्पणातूनच मिळतं शिवाचं आशीर्वादरूप प्रसाद. पौराणिक कथांनुसार हे व्रत केल्याने अन्नदात्या शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतं आणि वर्षभर अन्न, धन, आरोग्य यांचं रक्षण होतं. व्रत करण्याची सोपी पण शुद्ध पद्धत. पहाटे लवकर उठावं, स्नान करून शिवलिंगासमोर बसावं. एक मूठ तांदूळ घे, तो शिवमूठ म्हणून बाजूला ठेवावा. मंत्र नमः शिवायचा जप करावा. प्रार्थना, हे शिवा, माझ्या घरात अन्नाचं आणि समाधानाचं देवते तू रक्षण कर. ही प्रक्रिया प्रत्येक सोमवारी केली जाते. महिन्याच्या शेवटी त्या मुठी एकत्र करून अन्नदान किंवा मंदिरातील भंडाऱ्याला दिल्या जातात. एका वेळची गोष्ट, एका गरीब विधवा स्त्रीकडे रोजचं अन्न नव्हतं, पण तिची श्रद्धा पक्की होती. ती रोज शिवासाठी एक मूठ तांदूळ बाजूला ठेवायची. एक दिवस एक साधू तिच्या दारी आला आणि तिनं ती मूठ त्याला दिली. काही दिवसांनी तिच्या घरात भरपूर अन्न, समाधान आणि शांती प्रकट झाली. ती साधू कोणी होता? स्वतः शंकरच होते. ही कथा आपल्याला शिकवते की जिथे श्रद्धा असते तिथे शिव साक्षात प्रकट होतात. शिवमूठ व्रत केवळ तांदूळ साठवणं नाही, ती आहे नित्याची सेवा. दर सोमवार आपण आपला थोडासा अहंकार, थोडंसा लोभ आणि थोडंसं स्वार्थ या मुठीत शिवाला अर्पण करतो आणि महिन्याअखेरीस त्या सर्व अर्पणाचा उपयोग दान म्हणून करतो. यामुळे केवळ आपलं घर समृद्ध होत नाही, तर आपलं मनही मुक्त होतं. आजचा सोमवार, श्रावणाचा पहिला सोमवार. या दिवशी एक मूठ तांदूळ अर्पण करा, पण त्या तांदळात तुमचं मन, श्रद्धा आणि प्रेम मिसळून द्या. आणि आठवा, तुमचं लहान अर्पणही शिवासाठी महान ठरू शकतं. कथाक्रमेंमध्ये आपण अशीच भक्ती, अशीच संस्कृती आणि अशा गोष्टी पुढे आणत राहू. हर हर महादेव. नमः शिवाय.